नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज माझ्या मुलीचा 30वा बड्डे आहे. ही माझी मुलगी आहे. 30 वर्षाची झालेली आहे आणि ही सगळी तिचे मित्रपरिवार, ही तिची छोटी बहीण, हा मामे भाऊ, ही वहिनी, हे तिचे नंदावे, या ननंदबाई सगळ्या, आणि हे माझे जावई बापू म्हणजे तिचे मिस्टर. चॅनलला खूप लाईक करा, फॉलो करा आमच्या चॅनलला. आणि माझ्या बर्थडेचं गिफ्ट हेच असेल, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मम्मीच्या चॅनलला. चला मग आपण पुढे माझ्या ऑप्शन करत आहे मी. ऑप्शन नाहीये, लग्न झालेलं आहे.
आरतीला वेळा हात पकड नको, बसू दे ना. ये हात पकड ना ये हात पकड सगळ्यांना हात पकड हा, बोला ना हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे डिअर सुकिता हॅपी बर्थडे टू यू Bless you. May God bless you. Happy birthday, dear Shrutika. Happy birthday to you. आता बघा जे आपला व्हिडिओ प्ले करतात, जे दाखवतात तुम्हाला व्हिडिओमध्ये, ते सुद्धा आता केक भरवतात बघा. कॅमेरा दिलाय माझ्याकडे. केक पण बनवतात, तर आज भाजीपावच बनवून आणलेली आहे. गुलाबजाम आणलेले आहे. ते बुके विसरलो ना आम्ही माझ्या बेबीच्या पप्पाने 30व्या वर्षी 30 प्रकारचे वेगवेगळे 30 प्रकारचे वेगवेगळे गिफ्ट खाऊ दिलेले आहेत. माझ्या बहिणी बघा, सुंदर असे दिलेले आहेत. माझ्या मोबाईलमध्ये 30 गिफ्ट्स. हे आईकडून अजून एक गिफ्ट आले. गिफ्टचा वर्षा होत आहे 30 वर्षामध्ये. 30 वर्ष कंप्लीट झाल्यावर हे मी फोडून राहते हे आम्हीच देणार आता. भावानी आणि वहिनीने तिला गिफ्ट दिलेलं आहे. गिफ्टचं काय वर्षावच चालू आहे. गिफ्ट करणार आहेत. काय काय आणलं बरंच काय पहिलं गिफ्ट आलेलं आहे. गिफ्टची Three, 4, हे 5वं बक्षीस. 5, हे 6वं बक्षीस. 6, 7, हे 7वं बक्षीस. 30 वर्षाप्रमाणे 30 गिफ्ट. हे 8वं. 8, हे 9वं. 9, 10, हे 10. हे खाली. 11, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. चला सेकंड हे झालेलं आहे. स्टेज पार झाली. सेकंड स्टेज पार झालेली आहे. थर्ड स्टेजची सुरुवात. गिफ्ट आपण वेगळा ब्लॉग करूया. 21, नाही ते डोक्यात घातलंच ना. 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. अशा प्रकारे 30 गिफ्ट कंप्लीट झालेले आहे. त्या प्रकारे आमच्याकडे आता हे ताज घातलं जात आहे 30 गिफ्ट कंप्लीट झाल्याबद्दल. हा ताज गिफ्टला ठेवायला जागा नाही एवढं भाऊजींनी खुश केलेलं आहे. हे टाळा जरे. चला ती बॅग काढ. ओ मेन गिफ्ट आलेलं आहे. गिफ्ट काय थांबायचं नावच घेत नाहीये. वाव, सेकंड गिफ्ट. फुगे पण जमले आता आमचे. थर्ड गिफ्ट. आधी 30 गिफ्टचं पॅकेट झालेलं आहे. फोर्थ गिफ्ट.
फिफ्थ गिफ्ट वा चालू झालं. हे मोठं गिफ्ट दुसरे पण दे. ये ना हातात दे. ते पाडलं बघ. तो तिकडून असं हे करणार नंतर दे. ये ना करायचं हे बघा गिफ्टचा वर्षावच वर्षा. हे का जमली पाहिजे हे- gift. हे- हा, मच्छर मारायचं आता नको हे बघ, हेच घे. हेच बघ. झालं? मागं जाईल. इकडे बस या. असं टाका मारतील. पावभाजी आलेली आपली. आता मी टेस्ट करतो पावभाजी कशी झाली. पहिला पावभाजी खाताना टाकायचा, लिंबू पिळायचा. मस्त घरगुती पावभाजी बनलेली आहे. एक नंबर आहे पावभाजी. तुम्ही पण घ्या खायला या. मस्त taste आहे. गुलाबजाम पण बघा घरगुती आहे. जास्त गोड खात नाही तर थोडीशी टेस्ट करतो. रवीला पण दे. घरगुती आहे ना माझ्या. सगळं घरगुती आहे. केक आम्ही बेकरीमधून आणलाय. चॅनलला खूप लाईक करा, फॉलो करा आमच्या चॅनलला. आणि माझ्या बर्थडेचं गिफ्ट हेच असेल. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मम्मीच्या चॅनलला.